नमस्कार. आज आपण दुधी भोपळ्याची दशमी बनवणार आहोत. त्यासाठी छोटे छोटे 2 दुधी भोपळे घेतले मी आणि त्याचा अशा प्रकारे मागचा आणि पुढचा भाग काढून घ्यायचा आणि अशा प्रकारे आपण खोबरं किसतो त्याप्रमाणे किसणीवर बारीक किसून घ्यायचे. बारीक किसल्याने सगळे ते बारीक बारीक कण होतात आणि सगळा रस दशमीत चांगल्या प्रकारे उतरतो. दुधी भोपळा किसून झालेला आहे आपला. त्याच्यात आपण चवीप्रमाणे चटणी टाकायची, चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि आपण कलर चांगला येण्यासाठी हळद घालायची, धने पावडर चवीसाठी, 1 चमचा जिरं, 2 छोटे छोटे चमचे तीळ, 1 चमचा ओवा, थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून घालायची आणि दशम्या मऊ येण्यासाठी 1 पळी तेल घालायचं आणि जसं त्याच्यात मिक्स होईल तसं हळूहळू गव्हाचं पीठ कालवायचं. या दशमीमध्ये आपण 1 थेंबसुद्धा पाण्याचा घालणार नाही आहे. फक्त दुधी भोपळ्याचा किस आणि तो रस याच्यात जेवढं पीठ मावेल तेवढ्याच पिठात आपण या दशम्या करणार आहोत. त्याच्यामुळे ते अतिशय पौष्टिक आणि चविष्ट येतील. आपण पाणी न घालता गोळा केलेला आहे. आता जरा घट्ट वाटतो आहे आपल्याला. असा हा घट्ट गोळा बनवून अशा प्रकारे त्याला एकत्र हे करून थोडंसं तेल लावून त्याला चांगल्या प्रकारे मळून घ्यायचा. गोळा छान मळून झालेला आहे आणि तो घट्ट गोळा आलेला आहे. त्याला आपण अशा प्रकारे गोल करून 10-15 मिनटासाठी एका भांड्यात झाकून द्यायचा. 10-15 मिनटं झालेले आहेत. आता आपण त्या गोळ्याला तेल लावून चांगलं मळून घ्यायचं आणि आपल्याला जशा आकाराच्या दशम्या करायच्या आहेत तशा आकाराचे गोळे करून घ्यायचे. तुम्ही याच्यापेक्षा छोटेही घेऊ शकतात किंवा मोठेही घेऊ शकतात. मी एवढे गोळे घेतलेले आहेत. अशा प्रकारे आपल्या दशम्याचे गोळे तयार झालेले आहेत. असा गोळा घेऊन आपण त्याला पीठ लावून मळायचं. ते 10-15 मिनटं ते दशम्यांचं पीठ आपण झाकून ठेवल्यामुळे त्याला ते पाणी सुटलेलं आहे आणि तो जरा ओलसर झालेलं आहे ते पीठ. म्हणून आपल्याला लाटताना कोरडं गव्हाचं पीठ लावावं लागतं. आपण पोळी लाटतो त्याप्रमाणे तेल लावून पाते बनवून अशी हळूहळू दशमी लाटायची. अगदी अलगद हाताने दशमी लाटायची. छान दशमी तयार झालेली आहे आणि तवा गरम झालेला असतो त्याच्यावर दशमी घालायची. त्याच्यातली तीळ, आपण किसलेलं सगळं साहित्य दिसतंय. दशमीला कोवळी कोवळी उलटायची आणि मागच्या बाजूने तेल लावायचं. सुंदर कलर आलेला आहे दशमीला आणि सगळं साहित्य टाकल्यामुळे दशमी पौष्टिक आणि चविष्ट असेल. तेल लावून मंद गॅसवर कधी फुल गॅसवर दशमी चांगल्या प्रकारे भाजून घ्यायची. छान दशमी तयार झालेली आहे आपण आणि दिसायलाही सुंदर दिसते आपली दशमी. आपण तिला सॉसबरोबर, चटणीबरोबर किंवा नुसती तेल टाकूनही खाऊ शकतो. आवडल्यास नक्कीच लाईक आणि शेअर करा.